दत्ता
पुढे जाऊन नाही तुम्ही तसे त्या गाडी बाहेर काढणार तसे चला चला बस मेकिंग करा
नागराज बोर्दगी हांगासर म्हणतात जल्दी झाली 15 मिनिटांचा
सगळ्यांना बोललाय 10 मिनिटं उरल्या फक्त.
Yo.
एवढे लवकर कशाला एक्सटेंशन पंखा बोर्ड कार्ड बोर्ड उचलून घालतात ती गाडी डायरेक्ट फाटी घेतल्या रे गाडी ना आता मरे बहन हेमान काय समजणार उपयोगा काम पहिलेच एक्सटेंशन बोर्ड घ्या मस्त एक्सटेंशन घ्या गाडी बॅनिंग पळय हा बॅनिंग घाल इथल्या गाणी अडबाला ही गाडी पुढे घ्या बॅन फाटल्यान दूर हे नाही काढता ही पुढे भाई दुसरे वॅन वॅनीन Morgan. कोई देते Morgan. हाँ चाहिए भाई गाडी रिव्हर्जन साठी अडवली मी उकलून झाली गाडी बाहेर काढू कशी बाहेर काढ पाहिजे ना गाडी चेंज केली वाढली नका जय बा आई आ पहिला
डायरेक्ट सकल हात घालपाचो ना भितर गेला तुम्ही साईड या आणि गाडी
पुढे योगेश पहिली मरे मातशें एक मिनिट पहिली मरे उखलून सकयला प्लॅटफॉर्म काडूंक जावो आनी तो पयलीं भितर घालूंक जावो एक क्लियर करता